आमच्या इंडस्ट्रीचं नाव DB इलेक्ट्रिकल प्रायव्हेट लिमिटेड आणि वी आर स्टार्टिंग 2000 म्हणजे आता 23 वर्ष झाली आम्हाला इथं इंडस्ट्रीला. हायेस्ट आणि लोएस्ट पॉवर कन्झम्पशन काय आहे सर? हायेस्ट आणि लोएस्ट पॉवर कन्झम्पशन आमचं युनिट 2 एक आहे आणि हे युनिट 3 आहे. इथं 19,000 kWh युनिट 1साठी आणि युनिट 2साठी एक 10,000 kWh हे आमचं कन्झम्पशनचं आहे. बाकीच्या इंडस्ट्रियल एस्टेटमध्ये आम्ही जेव्हा जातो त्यावेळेला त्यांचे मेजर प्रॉब्लेम्स असतात पॉवरचे. पॉवर फ्लक्च्युएशन. ते म्हणतात की पॉवर असतो पण पॉवरची क्वालिटी चांगली नसते एरवी, आणि त्याशिवाय त्यांना गार्बेजचा प्रॉब्लेम असतो. तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत तुमच्या इंडस्ट्रीसाठी? आमच्या इंडस्ट्रीमध्ये आता पॉवरचा जर तुम्ही प्रॉब्लेम बघितला तर पॉवर आमच्याकडे फ्लक्च्युएशन्स खूप होतात. ते प्युअर पॉवर आणि प्लस जे आम्हाला ज्या ट्रान्सफॉर्मरमधून दिलेले आहेत पॉवर ते ऑलरेडी ओव्हरलोडेड पण आहेत पॉवर. त्यामुळे ते ट्रान्सफर पण करत असतात. त्यामुळे आम्हाला काय होतं की आमचं प्रोडक्शनला आम्हाला प्रॉब्लेम होतो. मग आम्हाला त्या प्रोडक्शनमध्ये काय करावं लागतं की वी आर युजिंग CNC मशीन्स. मग आम्हाला अल्टरनेट CNC मशीन यूज करावं लागतात. ॲट अ टाईम CNC मशीन यूज पण करू शकत नाही कारण फ्लॉवर फ्लक्च्युएशनमध्ये काय होतं CNC सेन्सेबल असतात मशीन्स. फ्लक्च्युएशन एकदम झालं तरी काही त्यांचं PLC कार्ड वगैरे उडू शकतात. त्यामुळे आम्हाला केअरफुली यूज करावं लागतात. आणि सेकंड तुम्ही म्हणाल तर इथं गार्बेजचं तर काही सोय नाही आहे इथं ह्या इंडस्ट्रीमध्ये. इवन आम्ही त्यांना IDCला मी लेटर्स पण दिले होते पण अजून त्याच्यावरती काही झालं नाही. पंचायतला दिले होते पण पंचायतमध्ये IDC आम्ही काही घेऊ शकत नाही. त्यामुळे मग आता आम्ही आमचं जे काही गार्बेज असतं ते आम्ही सालीगावला प्लांटला पाठवतो विथ पेड करून पाठवतो आम्ही. त्यामुळे इथं गार्बेजची सिस्टम नाही पण पॉवरचं तर खूप आहे याच्यामध्ये. पाण्याची व्यवस्था कशी काय? पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इथं. आत्ता आम्हाला मध्ये सुद्धा पाणी आलं तेव्हा आम्ही डायरेक्ट मिनिस्टर सुभाष शिरोडकर त्यांच्याशी आम्ही जाऊन मीटिंग पण केली होती की पाण्याचा प्रॉब्लेम आहे. मग त्यांनी आम्हाला 5 MLD रॉ वॉटर आम्हाला दिलं आहे मग सगळं. त्यामुळे आम्ही पाण्यातही ते करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आता IDCचं जे पाणी येतं ते आम्हाला फेज 1मधनं येतं. फेज 2मध्ये अजून पंपिंग हाऊस किंवा अशी काही सोय नाही आहे. त्यामुळे तिकडून येतं आणि त्यांचं वॉटर असतं ते रिस्ट्रिक्टेड असतं. एक ते सकाळी 1.5 तास 2 तास जे काही संध्याकाळपर्यंत असतं. सॅटर्डे संडे हॉलिडेजला आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो कारण IDC बंद असतं आणि पंपिंग होत नाही त्याच्यामुळे. आणि हॉलिडेजला पण तो एक प्रॉब्लेम आम्हाला होता. इंडस्ट्री 24 तास? आमची इंडस्ट्री 24 तास नाही रेग्युलर आमचं जे ड्युटी असते पण आमचे एक 14 ते 16 तास आमचे चालू असते इंडस्ट्री. स्ट्रीट लाईट्स वगैरे आहे का? स्ट्रीट लाईट आम्हीच मेंटेनन्स केलं आहेत. आम्ही काही ठिकाणी प्रोव्हाइड करतो आहे. IDCने काही इथं स्ट्रीट लाईट काही चालू पण नसतात रात्री. चोऱ्या पण होतात बरेच होतात. आम्ही ते IDCला कंप्लेंट पण केली. पोलीस कंप्लेंट पण दिलेले आहेत आम्ही. तुळे इंडस्ट्रियल इस्टेट ही थोडीशी आउटस्कट असल्यामुळे इकडं आम्हाला पणजी किंवा मडगाव किंवा इकडून तिकडून कोणी मिळू शकत नाही. जे काय आम्हाला पेडणे तालुक्यातनंच मिळू शकतात. इवन म्हापशाची पण लोक इथे यायला रेडी होत नाहीत कारण डिस्टन्स लांब असल्यामुळे. तर तो एक थोडासा इम्पॅक्ट पडतो आम्हाला. त्याच्यामुळे मग बरेचसे काय होतात की आम्हाला इकडून येतात बॉर्डर्सवरनं वगैरे येतात असे येतात. आणखी आम्ही बघितलं की जेव्हा इंडस्ट्री आणि हायवे वगैरे खूप लांब आहे, रोड कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे. सो तुमचं व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्ही विचारला. हा मी बरेच जणांशी डिस्कस करतो आहे की तुम्ही एखादी इंडस्ट्री इथं टाकता तर इंडस्ट्री टाकत असताना त्याचे ॲप्रोच तुम्ही बघा. बरोबर म्हणजे आता इथं ह्या इंडस्ट्रीमध्ये एकही मोठा कंटेनर येऊ शकत नाही. मोठा कंटेनर नाही येत म्हटल्यावरती मोठी इंडस्ट्री पण येऊ शकत नाही कारण जे काही रोड्स आहेत हे सगळे व्हिलेजमधनं रोड्स आहेत. तर ते हे फार रिस्की आहे. नॅरो रोड, सिंगल रोड आणि व्हिलेजमधनं. त्यामुळे फार रिस्की आहे. म्हणजे ट्रान्सपोर्टेशन जे ट्रक वगैरे येतात ते फार रिस्की आहे. इथून ॲप्रोच प्रॉपर नाही. कंटेनर येत नाही इथं मोठा. त्यामुळे मोठी इंडस्ट्री इथं येऊ शकत नाही. तो एक मेजर आहे ट्रान्सपोर्टेशनचा. बाकीच्या इंडस्ट्रियल एस्टेटमध्ये आम्ही 2-3 इंडस्ट्रियल एस्टेटमध्ये हल्लीच्या काळात आग लागण्याचे प्रकार घडले. वेळीला म्हणा किंवा पिसुल्लेला म्हणा, पियणला मागच्या वेळेला लागला. सो तुमच्या इंडस्ट्रीमध्ये जर फायर प्रिकॉशन काय आहे का? आम्ही आमच्या युनिटला फायर फायटिंग सिस्टीम टोटली बसवलेली आहे. आम्ही म्हणजे
IDCची आहे पण ती लाईन चालू आहे का मला माहीत नाही, पण आम्ही आमच्या इंडस्ट्रीला केलेली आहे, आमच्या इंडस्ट्रीसाठी बिल्डिंगसाठी. आणि प्लस आमची एक टीम पण सेपरेट आहे, मेंटेनन्स टीम, ती ऑपरेट करते. प्लस स्टाफला पण आम्ही ट्रेनिंग देतो आणि टाईम टू टाईम आमचं इन्स्पेक्शन पण असतं त्याचं फायर फायटिंगचं. ते आम्ही प्रिकॉशन घेतलेली आहे ऑलरेडी. सध्या जो पॉवर सप्लाय आहे तो तुम्हाला सफेस होतो, पुरतो तुम्हाला? नाही पुरत आहे, म्हणून मग आता आम्हाला ऑलरेडी पुरत नाही आहे. आम्ही इन्फॉर्म पण केलेले सगळे IDCने. तर आता आम्ही त्यासाठी आता एक आम्ही नेक्स्ट स्टेप घेतली आहे की आता आम्ही एक स्वतःचा पण एक ट्रान्सफॉर्मर घ्यायचा विचार करतो आहे, कारण पॉवर आम्हाला सफिशियंट होत नाही आहे. त्यामुळे आम्ही अप्लाय ऑलरेडी केला आता पॉवरसाठी. 23 वर्ष तुम्हाला तुम्ही ह्या इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये आहात, सो काय बदल बघितला, कसं होता, जर्नी कशी होती तुमची? यस, 23 वर्षापूर्वी ही इंडस्ट्री होती, ठीक आहे. तेव्हा काही फॅसिलिटीज एवढ्या नव्हत्या, आज काही फॅसिलिटीज आहेत. पण इथं मेन इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे. रोड्स कुठलेही प्रॉपर नाही आहेत. रोड्स, परत सेफ्टी, IDC सेफ्टी असं काहीच नाही की कंपाऊंड वॉल, सिक्युरिटी गेट असं काहीही नाही आहे. इवन IDCमध्ये बघाल की लोकल पब्लिक येत असतं, लोकल रायडिंग्स करत असतात यंग स्टार, तर स्पीड ब्रेकर्स ह्या कुठेही सेफ्टी अशा इथं IDCत नाही आहेत. तुम्ही इंडस्ट्रियलिस्ट या व्हायला पाहिजे सगळं. तुम्ही जर जेव्हा लाईट जाते त्यावेळेला काही अनप्लॅन आणि प्लॅन्ड हे असतात, शटडाऊन्स असतात, सो इथे प्लॅन्ड होतात, अनप्लॅन होतात, काय प्रॉब्लेम आहे का? शटडाऊन्स जे इलेक्ट्रिसिटी बोर्डचे जे होतात फॉर मेंटेनन्ससाठी, जेव्हा शटडाऊन्स असतात तेव्हा ते आम्हाला इन्फॉर्म करतात की बाबा शटडाऊन्स आहे वगैरे. पण आता तुम्ही बघाल ना, फ्रिक्वेंटली काय होते की कुठल्या इंडस्ट्रीचा काही प्रॉब्लेम झाला तर विदाऊट इन्फॉर्म शटडाऊन्स घेतात. हे तो असतो शॉर्ट टर्म्स असतो, काही 15 मिनटं असतो, अर्धा तास असतो, पण ते इन्फॉर्म होत नाही. त्यामुळे आम्हाला इम्पॅक्ट बसतो, कारण काय आमच्या सेन्सिटिव्ह मशीन्स असतात, त्यामुळे त्याला प्रॉब्लेम्स खूप येतो त्याच्यामुळे. तुम्ही जनरेटर वगैरे, इन्व्हर्टर वगैरे काय बसवलं आहे का? आणि त्याच्याच पहिल्यांदा आमच्याकडे DG सेट नव्हता, पण हे सगळे प्रॉब्लेम्स व्हायला लागले, त्यामुळे आम्ही बोथ द युनिट्स आम्ही DG सेट यूज करतो. पण ते DG सेट का होतं की कधी कधी दिवसभर नसेल लाईट, तेव्हा मग आम्हाला ते फार एक्सपेन्सिव्ह पडतं. खर्च वाटतो त्याच्यात. खर्च वाटतो. एक ॲप्रॉक्सिमेटली 2,500 ते 3,000 पर आवर तुम्ही यू जस्ट कन्सिडर दॅट, तेवढा खर्च वाटतो. थँक्यू सर. थँक्यू.